सासूबरोबर पटत नाही, ट्रिगर होतं, अपेक्षांचं ओझं असतं, संस्कारी सूनची अपेक्षा पूर्ण होत नाही, मी सून ह्या फ्रेमवर्कमध्ये फिट बसत नाही. तुम्ही सुद्धा जर या सिच्युएशनमधून जात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हाय, मी पल्लवी, माइंडसेट अँड लाईफ कोच, आणि आज मी आपल्या हीलिंग रिलेशनशिप्सच्या सिरीजमध्ये घेऊन आली आहे हा टॉपिक जो सगळ्यांना ट्रिगर असतो. डिस्क्लेमर, मी कुठल्याही नात्याबद्दल इथे वाईट बोलायला आलेले नाही आहे. प्रत्येक नातं खूप सुंदर असतं. उलट सासू सुनेचं नातं हे इतकं सुंदर आहे, जर समजून घेतलात दोघींनी तर अगदी आई मुलीसारखं एकत्र राहू शकतो. म्हणूनच ह्या EFT सीरीजमार्फत आपण हाच प्रयत्न करणार आहोत की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यात सुद्धा सासू सुनेचं सुंदर नातं निर्माण होईल. ज्या आपल्याला निगेटिव्ह इमोशन्स येत आहेत, जे नकारात्मक विचार येत आहेत, ते आपण सगळे या EFTच्या माध्यमातून रिलीज करणार आहोत आज, आणि एकमेकांना जसे आहोत तसं ॲक्सेप्ट करणार आहोत. सो सुरू करूया. जर तुम्ही पहिल्यांदा EFT करत असाल तर व्हॉट इज EFT, EFTचा फायदा कसा होतो, हे सगळं मी एका व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. प्लीज लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डू चेकआउट द व्हिडिओ. आणि आज आपण सुनेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या व्हिडिओकडे बघणार आहोत. मला माहिती आहे व्हिडिओचा पार्ट 2 सासूच्या पॉईंटनी सुद्धा असणार आहे. सो स्टे ट्यून्ड फॉर दॅट ॲज वेल. त्याआधी सुनेबद्दल आपण बोलूया. सून आपण जेव्हा म्हणतो की सासूबद्दलच्या भावना, तर तुम्हाला ट्रिगर फील होतं किंवा सासूबरोबर बोलताना तुम्हाला एक प्रकारची आदरयुक्त भीती कायम वाटत राहते. कायम फिअर ऑफ जजमेंट असतं की अरे, मला कुठल्या भावनेने माझ्याकडे बघतायत किंवा कुठल्या अपेक्षा माझ्याकडनं आहेत आणि मी त्या पूर्ण नाही करू शकत आहे. अशा बऱ्याच गोष्टी एका सुनेच्या मनामध्ये कायम सतत सुरू असतात. प्लस आपली माहेरची इमेजसुद्धा आपल्याला सांभाळायची असते आणि सासरची इमेजसुद्धा तितकीच जपायची असते. या दोन्हीचा संगम घालताना घालमेल होत असते. करिअर, जॉब, ऑफिस, फॅमिली, नवरा, नंतर मुलं, ह्या सगळ्यामधून तिला सून ही एक इमेज फार वेगळी अशी जपावी लागते. ह्या सगळ्या इमेजेस त्याच्या बरोबरीने येतच राहतात. पण स्पेशली सुनेची कॅटेगरी जी असते, जी जबाबदारी असते, जो एक सो कॉल्ड आयडल सून हा जो टॅग असतो, तो प्रत्येक वेळी प्रत्येक सुनेला वाटतं की तो आपल्याला मिळावा, आपण सगळ्या अपेक्षा पूर्ण कराव्यात. प्रत्येक वेळी आपण सगळ्यांना सुखी ठेवलं पाहिजे आणि सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. सुपर वुमनसारखं आपल्याकडे सुपर पॉवर्स असल्या पाहिजेत. असं जरी प्रत्येकाला वाटत असतं, तरी वास्तव हे आहे की वी आर जस्ट ह्युमन्स. एक साधी स्त्री आहे आणि मलासुद्धा भावना आहेत, माझ्यासुद्धा गरजा आहेत, माझ्यासुद्धा रिस्ट्रिक्शन्स आहेत, लिमिटेशन्स आहेत, माझ्यातसुद्धा अनेक चांगले गुण आहेत. तर चांगलं ह्या बाजूचं आणि त्या बाजूचं, ह्या दोन्हीचं एकत्र करून आपण ह्या जीवनात चांगल्या पद्धतीने आपण जगू शकतो. इतकंच आपल्याला करायचं आहे. त्यासाठी आधी एक्सेप्ट करा की एका वेळी आपण सगळ्यांना खुश नाही ठेवू शकत. सो रिलॅक्स, आणि जसं आपण मोकळेपणाने, जितक्या मोकळेपणाने आपण आपल्या आईकडे बोलतो, तितक्याच मोकळेपणाने आपण आपल्या सासूकडे सुद्धा बोललं पाहिजे. ती सुद्धा एक स्त्री आहे आणि नक्की समजून घेईल. हा विचार करून आपण आजच्या EFT सिरीजला सुरू करूया, आणि वी विल टॅप आउट ऑल दॅट द थॉट्स दॅट आर गोईंग ऑन. हा विचार करता करता, सो मी व्हिडिओ जास्त लांबवणार नाही आहे. EFT प्रॅक्टिसकडे जास्त लक्ष देऊया, सो दॅट वी आर एबल टू रिलीज ऑल दीज थॉट्स रादर दॅन ओनली स्पीकिंग अबाउट दिस. ठीक आहे. तुम्ही जर पहिल्यांदा EFT करत असाल तर जस्ट फॉलो अलॉंग विथ मी. इवन दो मला सासूचं नाव काढलं तरी एक जबरदस्त ट्रिगर बसतो. आय एक्सेप्ट दिस फीलिंग and I deeply and completely accept myself. Even though I fear of judgment, I deeply and completely accept myself. I am not the face as a sanskari soon, but I still deeply and completely accept myself. सुनेच्या
अपेक्षांमध्ये, त्या चाकोरीमध्ये मी बसत नाही. प्रत्येक वेळी अपेक्षांचं ओझं खूप स्ट्रेसफुल असतं. ऑफिसमध्ये काम आणि घरी येऊन सुद्धा परत काम करा, हे शारीरिक खूप दमणुकीचं होतं. सासू म्हणून मला त्यांनी समजून घ्यायला नको का, असं सतत वाटत असतं. मी माझं घर सोडून त्यांच्या घरी आलेली असते, हा तरी त्यांनी विचार करायला हवा ना. मला सुद्धा एका नवीन आयुष्यात जेल व्हायचंय, ब्लेंड व्हायचंय. नवीन पद्धतींमध्ये मला समजून घ्यायचंय. खूप कठीण आहे हो सगळं ॲडजस्ट करायला. पण जर सासूची साथ मिळाली तर काय अवघड आहे असं कायम वाटतं. का बाकीच्या सासूंसारखं माझी सासू कोऑपरेटिव्ह नाही आहे? कधीच मला माझी सासू सॉरी का नाही म्हणू शकत? नेहमी मला दुसऱ्या सुनांबरोबर कंपेअर का केलं जातं? माझ्यात जे गुण आहेत ते कधी का सांगितले नाही जात? त्याबद्दल मला कधीच ॲप्रिसिएशन का नाही मिळत? माझ्यावर फक्त अपेक्षांचं ओझं असतं. जे नाही करत तेच फक्त हायलाईट होत असतं. पण मी जे करते त्याबद्दलची मला शाबासकी कधीच कोणीच दिली नाही आहे. मी सुद्धा नवीन गोष्टी शिकते आहे, नवीन घरात रुळती आहे. चुका माझ्याकडनं होणारच आहेत. जर मी ॲक्सेप्ट करते तर तुम्ही का नाही? मला फार अपेक्षा नाही आहेत, पण समजून घेणारी व्यक्ती हवी आहे. जिथे मी मन मोकळेपणाने बोलू शकेन. ज्यांच्याकडून मला काहीतरी चांगल्या गोष्टी शिकायला मिळतील. ज्यांच्याकडून मला सोडून देणं शिकायला मिळेल. कितीही ठरवलं की विचार नाही करायचा तरी प्रत्येक वेळी त्यांच्या वागणुकीतून ते स्ट्रेस आणून देतात. अँड आय जस्ट कांट बेअर दिस स्ट्रेस एनीमोर. मला खूप एम्बॅरेसिंग वाटतं जेव्हा माझ्याबद्दल वाईट साईड बोललं जातं. आय डोंट लाईक दिस ॲटिट्यूड. मी लग्न करून आले ह्या घरात. मला माझं स्थान मिळालं पाहिजे. तो सेन्स ऑफ बिलॉंगिंग मला मिळाला पाहिजे. आणि इतकंच मला अपेक्षित आहे. मला कोणीही जज न करता माझं फक्त ऐकून घेणं एकदा एवढंच अपेक्षित आहे. मला सुद्धा हे नातं सुंदर हवंय, विथ लव्ह अँड सपोर्ट. मी एक सासू म्हणून त्या स्त्रीकडे आदराने बघते. माझ्या आईच्या जागी मी त्या स्त्रीला मानते. And I truly adore her. I truly respect her. I really want a bond of love and support between us. I always wonder की हा बॉन्ड कधीही छान का होऊ शकत नाही? प्रत्येक वेळी तू मैं का पाहिजे एका सासू सुनेच्या नात्यामध्ये? प्रत्येक वेळी सुनेनेच का माघार घ्यावी? माणूस चुकू शकतो कुठल्याही वयाचा असला तरी. मग कधीतरी सासूनी जर माफी मागितली तर काय बिघडलं? जरीही असं माहिती असलं, असं वाटत असलं तरीसुद्धा माझी ती अपेक्षा नसते. पण कुठेतरी गोष्टी ट्रिगर झाल्यावर ह्या सगळ्या गोष्टी मनात येतात. आणि आज मी या सगळ्या गोष्टी रिलीज करायचं ठरवलं आहे. I choose to release all these negative emotions and all these negative thoughts. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. I accept my mother-in-law as she is. मी माझ्या सासूला गुणदोषांसकट स्वीकारते. मी माझ्या सासूला माझी आयडॉल म्हणून बघते. त्यांचा रिस्पेक्ट हा माझा रिस्पेक्ट आहे. त्यांच्यातले गुण मी बघते आणि दोष सोडून देते. आज मी आमच्या ह्या नात्याला एक नवीन वळण द्यायचं ठरवलं आहे. आज मी या नात्याला पूर्णपणे एक्सेप्ट करायचं ठरवलं आहे. विथ करेज, विथ लव्ह. यापुढे मी फक्त ह्या नात्यातले पॉझिटिव्ह पॉईंट्सना हायलाईट करणार आहे. मला हे नातं सुंदर
आणि खूप फ्लरिशिंग हवं आहे. आम्ही दोघीही एकमेकींबरोबर इव्हॉल्व होणार असं मला नातं हवं आहे. एकमेकींकडनं आम्हाला खूप शिकायचं आहे. एकमेकींना छान सपोर्ट करायचा आहे आणि पुढे घेऊन जायचं आहे. त्यांच्यासुद्धा ज्या अपूर्ण गोष्टी आहेत, ज्या अपूर्ण इच्छा आहेत, त्या मला पूर्ण करायच्या आहेत. त्यांनासुद्धा मला एक स्त्री म्हणून खूप आनंदाने मनापासून जगताना बघायचं आहे. आय चूज टू ॲक्सेप्ट ऑल धिस पॉझिटिव्ह थॉट्स and give our relationship a chance to flourish, a chance to rebond with love, rebond with care, rebond with trust. मला विश्वास आहे की आमचं हे नातं बहरून निघणार आहे. And I will be the happiest person to experience this wonderful relationship. मी माझ्या सासूला माझ्या आईप्रमाणेच प्रेम करणार आहे. माझ्या सासूला मी जे जे मला नाही करता येत तर सगळं मी त्यांना करू देणार आहे. त्यांच्या ज्या काही सुप्त इच्छा होत्या त्या सगळ्या त्यांना पूर्ण करायला मदत करणार आहे. त्यांना पूर्णपणे आनंद देणार आहे. मनापासून आनंद देणार आहे. त्यांना जसं हवं तसं त्यांनाही जगण्याची मुभा कुणीतरी द्यावी आणि मी ती मुभा त्यांना देणार आहे. आम्ही दोघी एक दिवस उनाडरित्या घालवणार आहोत आणि आज मी हे सगळं पॉझिटिव्ह आमच्या नात्यांमध्ये रुजवायचा प्रयत्न करते. स्वतःला त्या नात्यामध्ये मोल्ड करण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहे. आणि आय ट्रस्ट इन माय सेल्फ की मी हे यशस्वीपणे पार पाडणार आहे. I invite happiness. I invite trust and love. I forgive and respect. I choose happiness over rejections. I choose love and trust over expectations. I invite this beautiful bond in my life. And I'm grateful to have this beautiful bond in my life. आज मी माझ्यासाठी आणि माझ्या सासूसाठी हे पाऊल उचलण्याचा पूर्णपणे ध्यास धरलेला आहे आणि आमचं सुंदर नातं हे मी बहरून टाकणार आहे. टेक अ डीप ब्रेथ इन अँड रिलीज इट. कसं वाटतंय? आय नो बऱ्याच जणांना हे फार कठीण गेलं असेल बोलायला सुद्धा किंवा ऐकायला सुद्धा की अरे यार पल्लवी तू असं कसं म्हणू शकतेस. पण ट्रस्ट मी, हे म्हणा, हे रिलीज करा हे नेगेटिव्ह थॉट्स. आणि ह्याबरोबर तुम्हाला जर अजून काही डीप रूटेड नेगेटिव्ह थॉट्स येत असतील ते सुद्धा तुम्ही प्लीज रिलीज करा. हे रिलीज करूनच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करणार आहात, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये खरंच तुमचं रिलेशन एक पॉझिटिव्ह दृष्टीने बदलू शकणार आहे. सो प्लीज ट्रस्ट द प्रोसेस आणि कीप डुईंग EFT रेग्युलरली. आणि मला नक्की कमेंट्स करून कळवा की तुम्हाला हे टॉपिक कसं वाटलं, तुम्हाला काय चेंजेस वाटले हे EFT करून. मला फार उत्सुकता आहे ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये ऐकायची. आणि त्याचबरोबर स्टे ट्यून फॉर पार्ट 2 ऑफ दिस व्हिडिओ. हाच सगळा व्हिडिओ एका सासूच्या पर्स्पेक्टिव्हनी मी पुन्हा सांगणार आहे. EFT स्क्रिप्ट वेगळी असेल. सो सगळ्यांनी प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक सासू सुनेमध्ये, प्रत्येक घरामध्ये हे नातं अतिशय पॉझिटिव्ह वेनी, सुंदर पद्धतीने, अगदी दुष्ट लागेल असं हे सासू सुनेचं नातं कुठल्याही तू मेमेशिवाय आपण पुढे करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करूया. थँक्यू सो मच फॉर डुईंग दिस EFT फॉर युअर सेल्फ. आणि सबस्क्राईब करणं नसेल नवीन असा चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टे ट्यून फॉर व्हिडिओ पार्ट 2 ऑफ दिस सेम व्हिडिओ. ह्याचबरोबर जर तुम्हाला कुठल्याही स्पेसिफिक EFT टॉपिकची रिक्वेस्ट असेल तर प्लीज मला कमेंट्स करून कळवा. आणि जर तुम्हाला स्वतःवर